अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि रयतेचं राज्य आलं. आता राज्यात शिंदे फडणवीस सरकार आले, त्यामुळे जनतेला हे रयतेचं राज्य वाटलं पाहिजे. जनतेचं आयुष्य सुखकर होण्यासाठी आमच्यासह प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे. शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम आहे. अशा पद्धतीनं कार्यक्रम राबवून जनसामान्यांपर्यंत शासन आपल्या दारी ही योजना पोहोचवा असं आवाहन कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणेंनी केलं. कणकवलीतल्या भगवती सभागृहात शासन आपल्या दारी कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार नितेश राणे यांच्या हस्ते झाला. कणकवली तालुक्यात शासन आपल्या दारी कार्यक्रमाप्रसंगी बहुसंख्य नागरिकांनी विविध योजनांचा लाभ घेतला. तसेच काही योजनांचे आदेशही या ठिकाणी देण्यात आले. यासाठी लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं. माझं नाव मनीषा मंगेश चाळके. संजय गांधीची योजनामुळे मला 20,000 रुपये मिळाले अनुदान. माझे मुलगे लहान आहेत, त्यांचं ॲक्सिडेंट झालं, त्यामुळे ही कुटुंबिक योजना सरकारकडून मिळाली, मदत मिळाली, म्हणून मला खूप आधार माझ्या मुलांना मिळाला. आम्ही 6 दिवसापूर्वी आम्ही याच्याकडे खात्याकडे हे केलेलं होतं, पुरवठा शाखेकडे. मग आज आम्हाला हे रेशन कार्डवर नाव कमी करून मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांचे आम्ही धन्यवाद देतो. हा कार्यक्रम खूप चांगला आहे आणि असा जर कार्यक्रम शासनाने राबवला तर ते शासनाचं खूप असं नाव होईल आणि सरकार चांगलं चालेल. मानसी महेश चाळके यांच्या निदानामुळे मला हे बसाव मिळालं आणि कोणता आसरा नाही मला, म्हणून मग पैसे मिळाले. काय सांगते शासनाला? शासनाला काय सांगू इच्छिता? शासनाला हेच सांगितलं मी, आमचा निदान झाला म्हणून, म्हणजे याच्याबद्दल निदान झाला म्हणून पैसे मिळाले आमका. शासन आपल्या दारी ही योजना खूप सुंदर आहे, त्यामुळे आम्हाला सारखे जे करावं लागत होतं ते लागत नाही आहे. इथे अपडेशन आमचं करून घेतो आहे आम्ही, आता ते होतं आहे. शासन आपल्या दारी हा शिंदे फडणवीस सरकारचा क्रांतिकारी उपक्रम असल्याचं प्रतिपादन कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे यांनी केलंय. राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी यांच्या आदेशानुसार राज्याच्या कानकोपऱ्यामध्ये तालुकानिहाय हा कार्यक्रम जनतेसाठी आयोजित करावा असे निर्देश आले आणि त्याप्रमाणे शासन तुमच्या दारी हा कार्यक्रम आपल्याला तालुक्यामध्ये पाहायला मिळतो आणि अनुभवायला भेटतो आहे. हे असा एक जे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा एक असा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम त्यांनी आपल्यासाठी आणलेला आहे. आज आपण पाहिलं असेल की असंख्य लाभार्थ्यांना माझ्या हस्ते आपण पत्र दिलं, विविध योजनांचा आपण लाभ दिला. पत्र घेत असताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो असलेला आनंद आणि समाधान हे बघितल्यानंतर
आपण ज्या ज्या पदावर आम्ही सगळेजण बसलोय त्या पदाला आम्ही खऱ्या अर्थाने आज न्याय दिलाय अशी भावना आमच्या सगळ्यांमध्ये आहे. आमच्या पवारजींचं खऱ्या अर्थाने या निमित्ताने कौतुक करायला, काटकरजींचं पण कौतुक करायला, खऱ्या अर्थाने आमच्या कणकवली तहसीलदार आणि या प्रशासनाच्या सगळ्या जणांचं मनापासून मला या निमित्ताने कौतुक करायचं आणि त्यांचं अभिनंदनही करायचं. कारण का किती कमी वेळामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला याची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे. पण अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण एकच दिवस घ्यायचं का याबद्दल अधिकारी वर्गाने विचार करायला. आपण ज्या खुर्चीवर बसलोय, ज्या आपल्या नावापुढे जे आपण पद लावतो ते पद आपल्याला कशासाठी दिलंय, कोणासाठी दिलंय आणि त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी जो हेतू आपण नजरेसमोर ठेवलं, जो स्वप्न आपण पाहिलं ते मी एक दिवस या पदावर पोहोचल्यानंतर माझ्या महाराष्ट्राच्या, माझ्या जनतेची मी सेवा ह्या पदाच्या माध्यमातून करेन. माझ्या महाराष्ट्राला प्रगती पथावर घेऊन देण्यासाठी मी ज्या पण पदावर असेल त्या पदाचा वापर मी करेन. ही भावना तुमच्या प्रत्येकाच्या अधिकारी वर्गामध्ये ज्या दिवशी जागेल तेव्हा मला वाटतं की एक दिवस आपल्याला शासनदारी घेण्याची गरज भासणार नाही, पण 365 दिवस जनतेला शासन तुमच्या दारी अनुभवायला भेटेल अशी भावना मी या निमित्ताने निश्चितपणे व्यक्त करेन. कधी कधी योजनेची माहिती नसते. योजनेची माहिती आली तर योजनेसाठी कुठले कागदपत्र जमवायचे, कागदपत्र जमत असताना कोणाच्या टेबलावर जायचं, कोणाशी बोलायचं ह्याची माहिती नसते. पण त्याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगतोय तिसरं पण संकट कधी कधी जनतेसमोर येतं. योजनांची माहिती असते, कागदपत्र हातात असतात, पण समोरच्या टेबलावर बसलेल्या अधिकाऱ्याची त्या योजनेची लाभ देण्याची कधी कधी तयारी पण नसते. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना असंख्य वेळी आम्हा लोकांकडे तक्रारी येतात. मग तेव्हा असंख्य अधिकाऱ्यांकडे आमचे फोन पण जातात. मग आपल्याला वाटत असेल हा नितेश राणे आमच्याशी एवढं कशाला, या रागाने कशाला बोलतो, कोणासाठी बोलतो, ह्यांना काय बरोबर बोलता येत नाही. पण अधिकारी वर्गाने, प्रशासकीय वर्गाने एक समजलं पाहिजे, मी आज जो आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, की आमचा राणे कुटुंब म्हणून आपण राणे साहेबांचा उल्लेख केला, आमच्या सगळ्यांचा मान सन्मानाने उल्लेख केला. आज आम्हाला तो मान सन्मान जो भेटतो, आमदार हे जे पद आम्हाला भेटते, आम्हाला विधिमंडळ जे बघायला भेटतं, मंत्रालयामध्ये जो मान सन्मान भेटतो तो माझ्या कणकवली, देवगड, वैभववाडी जनतेमुळे आहे याची जाणीव मला निश्चितपणे. यावेळी व्यासपीठावर प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार रमेश पवार, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, मुख्याधिकारी अवधूत तावडे, माजी सभापती तुळशीदास रावराणे, मनोज रावराणे, भाग्यलक्ष्मी साठम, बालविकास प्रकल्प अधिकारी अमोल पाटील, तालुका कृषी अधिकारी वैशाली मुळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रणुती इंगवले, कृषी अधिकारी सुभाष पवार, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नागनाथ धर्माधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर MN चौगुले, गटशिक्षणाधिकारी किशोर गवस, विस्तार अधिकारी सूर्यकांत वारंग इतर उपस्थित होते. शासनाचे महसूल, पुरवठा, पोलीस, नगरपंचायत, बांधकाम, कृषी, पशुसंवर्धन, आरोग्य, शिक्षण, आरोग्य, आधार, पंचायत समिती आदींसह सर्वच विभाग अधिकारी एकाच छताखाली उपस्थित होते. त्यामुळे नागरिकांना विविध योजनांची माहिती आणि 13,456 पंचायत समितीमार्फत विविध लाभार्थ्यांना प्रातिनिधिक 75 लोकांना लाभ देण्यात आला. राज्य शासनाच्या निर्देशानुसार शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आज कणकवलीमध्ये माननीय आमदार श्री नितेशजी राणेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शासन आपल्या दारी कार्यक्रम घेण्यात आला. जवळपास शासन आपल्या दारी या राज्य शासनाच्या संकल्पनेतून जो कार्यक्रम करण्यात आला, जवळपास 13,456 लाभार्थी होते आणि या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ वेगवेगळ्या डिपार्टमेंट विभागामार्फत दिल्या गेल्या. तसंच तालुकास्तरीय वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटमार्फतसुद्धा प्रातिनिधिक स्वरूपात मंजुरीचे आदेश असतील किंवा प्रत्यक्ष लाभाच्या काही गोष्टी द्यायच्या होत्या त्याही दिल्या गेल्या.
आणि अत्यंत व्यवस्थितरित्या हा कार्यक्रम चं नियोजन करून खरोखर जनसामान्याच्या कल्याणकारी योजना शासनाचा जो काही हेतू आहे की जनसामान्यांना या योजनेचा लाभ प्रत्यक्ष दिला जावा आणि त्याप्रमाणे आपण या ठिकाणी जवळपास प्रत्यक्ष 75 लोकांना आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष लाभ दिलेला आहे. त्याचबरोबर तालुका कृषी महोत्सव म्हणून सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी बचत गटामार्फत वेगवेगळ्या वस्तू तयार केल्या जातात, प्रॉडक्ट तयार केले जातात आणि ते माल वेगवेगळ्या ठिकाणी सप्लाय केले जातात. त्याचंही उत्कृष्टरित्या नियोजन करण्यात आलेलं होतं आणि एकंदरीत हा तालुकास्तरीय जो काही कार्यक्रम होता, हा कार्यक्रमाला मान्यवरची उपस्थिती होती, परंतु जनसामान्य माणसंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने या शासनाच्या ज्या काही संकल्पना किंवा योजना आहेत जनतेच्या किंवा नागरिकांसाठी, तर ती आम्ही पुरेपूर त्याचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी पंचायत समिती शिक्षण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध योजना, त्यामध्ये विद्यार्थ्यांना मिळणारे लाभ आणि त्यांना मोफत दिल्या जाणाऱ्या ज्या योजना आहेत, त्या सर्व योजनांची माहिती देण्यासाठी या ठिकाणी आजचा हा जो स्टॉल आहे तो आम्ही या ठिकाणी लावलेला आहे. आणि यामध्ये इथे आलेल्या सर्व लाभार्थ्यांना असू देत किंवा नागरिकांना सर्व प्रकारच्या योजनांची माहिती या ठिकाणी आम्ही देण्यासाठी या ठिकाणी कार्यरत आहोत. शासन आपला दारी हा कार्यक्रम झाला. या अंतर्गत महावितरणमध्ये ज्या ग्राहकांच्या तक्रारी होत्या त्या इथे प्राप्त झाल्या. त्या तक्रारींचा आम्ही इथल्या इथे शक्यतो निरसन करण्याचा प्रयत्न केला. ज्या तक्रारींना वेळ लागणार त्याबद्दल ग्राहकांना तसं सूचित केलं. तसेच महावितरण वेगवेगळे उपाययोजना राबवत असतात, जसे की कृषी धोरण 2020, सोलर रूफटॉप, त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, या विविध योजनांबद्दल ग्राहकांना मार्गदर्शन केलं व काही ग्राहकांचे यासाठी अर्ज प्राप्त झाले, ते अर्ज इथे स्वीकारण्यात आले. हो, नवीन आधार कार्ड असतील किंवा अपडेट करायचे असतील ते काम आम्ही करतो. काही ग्राहक जे आपले आधार कार्डचे काही प्रॉब्लेम आहेत, अपडेशन आहे, त्यासाठी त्याबद्दल काय मग त्यांना आम्ही सांगतो म्हणजे काय कागद लागतील किंवा काय लागेल, मग त्या संदर्भात ते येतात आणि त्याच्यानंतर कागद वगैरे घेऊन आल्यानंतर अपडेट करून देतो ते. म्हणजे आधार कार्ड किती दिवसात अपडेट होऊन म्हणजे जर बायोमेट्रिक वगैरे अपडेट असेल ते 15 दिवस ते महिना लागतो अपडेट व्हायला, आणि जर बाकी काय असेल तर आठवडा ते 15 दिवस जातो अपडेट. शासन आपल्या दारी याच्यात कणकवली नगरपंचायत सुद्धा सहभागी झालेली आहे आणि ज्या योजना आहेत नगरपालिकेच्या नगरपंचायत राबवण्यात येत आहेत त्या योजनांची माहिती नागरिकांना देण्यात येत आहेत आणि नागरिक पण मोठ्या प्रमाणात इथे माहिती घेत आहेत. आणि तसेच काय काय योजनेचे हे आहेत दाखले आहेत ते ह्या इथून देण्यात आलेले आहेत. नाव कमी करणे वाढवणे 15 दिवसाची मुदत आहे, पण शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत आज जे अर्ज उपलब्ध झाले असतील किंवा पहिले जे उपलब्ध झाले होते त्यांना आम्ही आज तात्काळ दिलेले आहेत. तसेच शिधापत्रिका ज्या आहेत, शिधापत्रिका 3 महिन्याची मुदत आहे, पण आम्ही ते 15 दिवसामध्ये देण्याची चौकशी करून हे करून आम्ही त्वरित 15 दिवसामध्ये देण्याची कारवाई आमच्या स्तरावरून चालू केलेली आहे. सामाजिक वनीकरण विभाग सिंधुदुर्ग शासन आपली दारी या योजनेअंतर्गत आज आम्ही तहसील कणकवली या ह्याच्यामध्ये भागवत कार्यालयामध्ये आमचा एक स्टॉल मांडलेला आहे. तर सामाजिक वनीकरण विभागामार्फत आम्ही महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत खाजगी जमिनीवर साग आणि बांबू लागवडीसाठी रोपे देत असतो. ही योजना आम्ही राबवत असतो, त्याला आमच्या नर्सरीतून रोपे देत असतो. त्यानंतर वन महोत्सव कालावधीमध्ये अत्यल्प कमी दरामध्ये 11 रुपयाला 1 रोप याप्रमाणे आम्ही रोप विक्री करत असतो. तरी लाभार्थ्यांनी या दोन्ही योजनेचा माग्रारोह आणि रोपे विक्री वन महोत्सव कालावधीमध्ये रोपे विक्री याचा लाभ घ्यावा अशी मी सर्व कणकवलीतील ग्रामस्थांना लाभार्थ्यांना आवाहन करत आहे. आमच्याजवळ सध्या नागरिक 2-3 नागरिक सध्या या संदर्भात आलेले आहेत. तर आम्ही जर काय आमच्याजवळ त्यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करतो. तसेच आम्ही त्यांना जास्तीत जास्त म्हणजे पोलीस स्टेशनमार्फत जेवढं त्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. आणि तसंच जर त्यांच्या काही तक्रारी असतील तर पोलीस स्टेशनमार्फत त्यांना योग्य तो मार्गदर्शन करून त्यांना योग्य तो न्याय देतो. शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत आमचा महोत्सव स्टॉल लावण्यात आला होता. त्या अंतर्गत संजय गांधी आणि इंदिरा गांधी
जी प्रकरणं मंजूर होतात लाभार्थ्यांसाठी लाभ देण्यासाठी मंजूर होतात त्यामध्ये इंदिरा गांधी वृद्धपकाळ यासाठी ज्यांची ह्या 20,000 लाभ देण्यात येतो तो त्यापैकी 7 प्रकरणं आज या ठिकाणी लोकांसाठी ह्या दिल्या झाले आहे. लोकांना येण्यासाठी पत्र देण्यात आलेले आहेत लाभ मंजूर झाल्याची. तसेच संजय गांधी योजनेअंतर्गत विकलांग आणि विधवा निराधार या लाभार्थ्यांसाठी त्यांना लाभ मंजूर झाला आहे अशा लोकांना पत्र देण्यात आलेले आहे. महिला बालविकास योजनेअंतर्गत MSCIT 7वी ते 12वीपर्यंतच्या मुलींसाठी योजना राबविली जाते. दुसरी 5वी ते 12वीच्या मुलींसाठी सायकल योजना राबविली जाते. तिसरी महिलांसाठी घरघंटी शिलाई मशीन योजना राबविली जाते. त्याच्यानंतर बालसंगोपन योजना आहे. एक म्हणजे वडील नसले तर ते मुलांसाठी 1100 रुपये त्या मुलांच्या खात्यावर जमा केले जातात. तिसरी योजना आहे माझी कन्या भाग्यश्री योजना राबविली जाते. अशा महिला बालकल्याण मार्फत योजना राबविल्या जातात. तसंच आमच्या साईड कौटुंबिक हिंसाचार अंतर्गत एखाद्या महिलेवर जर अत्याचार होत असेल तर तिला कोर्टामार्फत म्हणजे मार्गदर्शन करून मोफत हे केलं जातं. नमस्ते, मी पशुसंवर्धन विभागाच्या काही थोडक्यात योजनांची माहिती सांगणार आहे. आमच्या पशुसंवर्धनच्या योजना जिल्हा परिषदच्या ज्या योजना आहेत त्या शेळी गट पालन, दुग्ध व्यवसाय करण्यासाठी, कुक्कुटपालन वगैरे ह्या योजना आहेत. या सर्वसाधारण 75% अनुदानावरती आहेत. त्यानंतर एकात्मिकची योजना आहे. 1 दिवसाचे 50 पक्षी आणि खाद्य ही महिलांसाठी एक योजना आहे. त्यानंतर स्टेटच्या ज्या योजना आहेत या नाविन्यपूर्ण योजनेमधून शेळी गटची योजना आहे, दुधाळ जनावरांची योजना आहे आणि पोल्ट्री शेड बांधकामसाठी योजना आहे. ह्या योजना आहेत ह्या 75% अनुदानावरती आहेत. जिल्हा परिषदच्या योजना आहेत ह्या ऑफलाईन अर्ज केले जातात. हे पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती कणकवली इथे घेतले जातात आणि जे स्टेटच्या ज्या योजना आहेत त्या आपल्या ऑफलाईन अर्ज केले जातात. जर अधिक माहिती हवी असेल तर जे नजीकचे जे दवाखाने आहेत सर्व गावातील तिथे जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला तर तिथे पण माहिती मिळू शकते किंवा पशुसंवर्धन विभाग कणकवली येथे सुद्धा माहिती मिळू शकते. आपल्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जे स्वयंसहायता समूह आहेत त्या समूहांना आपण वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक सहाय्य करतो. म्हणजे समूह स्थापन झाल्यानंतर त्यांना 3 महिने झाल्यानंतर त्यांना फिरता निधी दिला जातो. त्यानंतर बँकेकडनं आर्थिक सहाय्य दिले जाते. आता शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत जे काही वेगवेगळ्या योजना आपल्या MSRLM अंतर्गत राबवल्या जातात त्या अंतर्गत PMFME म्हणून एक योजना आहे आपल्याकडे. त्या अंतर्गत महिलांना अन्न प्रक्रिया व्यवसायासाठी प्रत्येक महिलेला 40,000, तसेच समूहात 10 महिला असतील तर प्रत्येकी 40,000 याप्रमाणे 4 लाख किंवा वैयक्तिक जर व्यवसाय असेल त्यांचा तर 35% सबसिडी अशा प्रकारचा लाभ आपल्याला म्हणजे शासनातर्फे दिला जातो महिलांना. शासन आपल्या दारी या कार्यक्रमांतर्गत आरोग्य विभागाचा आपण या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे आणि यामध्ये आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे कार्ड जे आपल्या 5 लाखाचा जो विमा असतो सामान्य जनतेला त्याचे आपण प्रातिनिधिक स्वरूपात माननीय आमदार साहेबांच्या हस्ते 2 कार्डचं वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या आपल्या आरोग्याच्या विविध योजना आहेत त्याच्यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना, जननी सुरक्षा योजना या योजनाचे जे तळागाळापर्यंत लाभार्थ्यांना ती माहिती मिळावी, त्याचे निकष समजावेत त्या अनुषंगाने हा आपण या ठिकाणी स्टॉल लावून लोकांना त्याची माहिती दिली. तर या ठिकाणी मला महत्त्वाचं सांगायचं आहे की जी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जी आहे ते 2011मधील जे दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत 5 लाखाचा विम्याचं कवर त्या संपूर्ण कुटुंबाला दिलं जातं. त्यामध्ये काही खाजगी हॉस्पिटल्स आणि शासकीय जी काही हॉस्पिटल्स आहेत ती यामध्ये आपण त्यांना ॲक्रेडिटेड केलेलं आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी ही कार्ड काढून घ्यावी की भविष्यात याचा आपल्याला फार मोठा फायदा आरोग्यदृष्टीने होणार आहे. आज शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून सर्व विभागाचे या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. प्रामुख्यानं पंचायत समिती कणकवली यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी ज्या काही शासकीय योजना राबवल्या जातात त्याचे स्टॉल ह्या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्याकडे जे राबवली जाणारी योजना जी आहे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना ह्याच्यामध्ये फळबाग लागवडीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्याचप्रमाणे गोटा विहिरी आहेत, त्याचप्रमाणे कुक्कुटपालन आहेत. अशा 4 प्रामुख्याने योजना ह्या ठिकाणी घेतलेल्या आहेत.
या माध्यमातून आपण लाभार्थ्यांना विविध प्रकारे वैयक्तिक लाभ देतो. याच्यामध्ये चालू वर्षी आम्ही 300 हेक्टरचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही 50 हेक्टरचे प्रस्ताव या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाले, त्यांना आम्ही प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे कुक्कुटपालन 40 एक लाभार्थी, त्यानंतर गोट्याचे 100 लाभार्थी, अशा माध्यमातून आज अखेरपर्यंत आम्ही या योजनेचा लाभ वैयक्तिक स्वरूपात लाभार्थ्यांना दिलेला आहे. अजूनही हा लाभ अजूनही चालू आहे. हे ऑक्टोबरपर्यंत हा लाभ चालू राहणार आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या समाजकल्याणच्या योजना आहेत. समाजकल्याणच्या माध्यमातून विविध योजना या ठिकाणी वैयक्तिक लाभाच्या आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी दिल्या जातात. त्याचाही लाभ या ठिकाणी दिलेला आहे. बाकी पशुसंवर्धनाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी वैयक्तिक स्वरूपाचे लाभ पंचायत समितीमार्फत देण्यात आलेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.